प्रतिमा, लेखक प्रमोद गोसावी। गोष्ट जुनी, काही वर्षांपूर्वीची। घरातील एका लग्नकार्याच्या निमित्ताने सर्व नातेवाईक मंडळी भेटली। त्यातील बरीच मंडळी बऱ्याच मोठ्या कालावधीनंतर भेटत होती, त्यामुळे स्वाभाविकपणे सर्वांच्या तब्येतीविषयी, उद्योग व्यवसायासंबंधी चौकशी होत होती। याचबरोबर, तुझी तब्येत अगदी होती तशीच आहे, काय मेंटेन करतोस की काय स्वतःला? बायकोला मात्र चांगलंच मानवलंय हो। वा, मुलं किती उंच झाली आहेत, रंग उजळला हो, वगैरे सामान्यपणे होणारी चौकशी वजा चेष्टामस्करी सुरू होती। या सर्वात एक प्रतिक्रिया मात्र अगदी बोलकी होती। ती होती माझ्या मुलाच्या वाढवलेल्या केसांबाबत। त्याने केस बरेच वाढवले होते, पण प्रतिक्रिया कशी? अगदी ओळखलं नाही हो तुझ्या मुलाला, पण तुला कसे रे चालले एवढे केस वाढलेले? किंवा माझ्या बायकोजवळ बोलताना, नीनाच्या बाबांना कसं बरं चाललं हे? बऱ्याच जणांनी या ना त्या प्रकारे हे बोलून दाखवलं। अशा सर्व प्रतिक्रियांवर विचार करता करता मला असाही प्रश्न पडला की माझ्या मुलाने केस वाढवलेले चालले हे काही माझ्या एकूण व्यक्तिमत्वाच्या विरोधात होतं की काय? असं काही केलेलं मला चालणार नाही असं कशामुळे वाटलं असेल लोकांना? या विषयावर कधीही कुठेही चर्चा झालेली मला स्मरत नव्हती। इतकेच नव्हे तर इतर कुणी मुलाने आपले केस वाढवलेले पाहून मी कधी कुणाला नावं ठेवली असंही घडलं नव्हतं। मग अगदी सर्रास ही भावना लोकांच्या मनात कशी आली असावी? मला वाटतं याचं गमक आपल्या आणि ही भावना व्यक्त करणाऱ्यांच्या आतापर्यंतच्या संस्कारात, राहणीमानात आहे। जुन्या काळात वाढवलेले केस हे एक मवाली दिसण्याचं लक्षण समजलं जात असे। त्यामुळे घरातील वडीलधाऱ्या मंडळींनी मुलांना केस वाढवू दिले नाहीत। वाढलेले केस हे वाईटच दिसतात हा सुद्धा एक गैरसमज। या मानदंडाच्या विरोधात जाण्याचं धाडस हे वडीलधाऱ्यांमध्येही नव्हतं आणि मुलांमध्येही नव्हतं। केस वाढवणे हे जरा जास्तच आधुनिक असण्याचं लक्षण म्हणूनही मानलं जात होतं। आधुनिक असावं पण इतकं नाही अशी भावनाही रूढ होती। अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे वडील आणि मुलगा यांच्यामधला मोकळ्या संबंधांचा असलेला अभाव। आता काळ बदलला, आधुनिकतेची सवय झाली, चांगल्या वाईटाच्या कल्पना बदलल्या। मुलांनी केलेलं नेहमीच वाईट असतं, चुकीचं असतं ही भावनाही बदलली। वडील आणि मुलांमध्ये खरोखरीच मैत्रीचं नातं दिसू लागलं। बदल करून तर बघू असाही विचार होऊ लागला। बदलली नाही ती मात्र आपली समाजामध्ये असलेली प्रतिमा। ती बदलणंही कठीण आहे, पण बदलली तर कदाचित अशा प्रतिक्रिया कमी येतील। लेखन प्रमोद गोसावी।